नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की डिजिटल 7/12 मोफतमध्ये किंवा फ्रीमध्ये कसं डाउनलोड करता येईल. तर सगळ्यात पहिले पी सीमधला तुमचा जो ब्राउझर आहे, क्रोम ब्राउझर, तो ओपन करून घ्यायचा आहे. आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला 7/12 नावानं सर्च करायचं आहे गुगलमध्ये. ओपन केल्यानंतर पहिले तुम्हाला दिसून जाईल की भूमिलेख नावाची एक वेबसाईट दिसते, त्याला क्लिक करायचं आहे लक्षात. आणि त्या क्लिक केल्यानंतर तुमचं एक परत एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर बऱ्याचशा आता गव्हर्मेंट वेबसाईटला काय होतं आहे की तुम्हाला ते ऑथोराईज लॉग इन विचारतो आहे. जर तुम्हाला तसं विचारत असेल तर तुम्हाला काय करायचं, त्याला ॲडव्हान्सला टच करून प्रोसीड करायचं आहे, ठीक आहे ना. विचारलं तर आता असं ओपन केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला वरती तुम्ही पाहू शकतात लाल रंगामध्ये डिजिटल 7/12 दिसतं आहे, ठीक आहे ना. या पद्धतीने याला टच करायचं आहे. आता तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायला, डिजिटल 7/12 जी तलाठ्याची साईन घ्यायची गरज नाही आहे, तर त्यासाठी आपल्याला एक लॉग इन तयार करावं लागतं आहे. युजर नेम आणि पासवर्ड मी तयार केलेली आहे, पण तुमची नसेल म्हणून तुम्हाला काय करायचं, न्यू यूजर रजिस्टरला टच करायचं आहे, ठीक आहे ना. म्हणजे तुमची लॉग इन तयार होऊन जाईल. आता तिथे क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा असा एक पेज ओपन होणार आहे. त्या पेजमध्ये तुम्हाला सगळ्यात काय करायचं, तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे. फर्स्ट नेम पूर्ण टाकायचं आहे, त्यात कोणते चिन्ह वापरू नका. नंतर मिडल नेम ऑप्शनल आहे, टाकलं चालतं नाही टाकलं तरी चालतं. नंतर लास्ट नेम, त्यातही कोणत्या प्रकारचं चिन्ह नको आहे. नंतर जेंडर जे असेल ते निवडून घ्यायचं आहे तुम्हाला. नंतर तुमचं नॅशनॅलिटी जे असेल, इंडियन ऑलरेडी तिथं आहे. नंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर असा टाकायचा जेणेकरून त्याचा पासवर्ड येणार आहे नंतर, ठीक आहे ना. नंतर तुमचा व्यवसाय जे असेल ते टाकायचं आहे तुम्हाला, जे काय करता तुम्ही. नंतर तुमची ईमेल आय डी. नंतर तुमचं आधार कार्ड टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी ऑप्शनल आहे. आणि डेट ऑफ बर्थ निवडून घ्यायची. नंतर तुमचा घरचा ॲड्रेस टाकायचा आहे, त्यामध्ये तुमचं ही सगळी माहिती तुम्हाला भरायची आहे. फ्लॅट नंबर असेल, फ्लोअर नंबर असेल, बिल्डिंग नंबर असेल, लोकेशन असेल, त्यानंतर मार्ग असेल, पिनकोड टाकायचा आहे. आणि सिटी एरिया कोणता आहे तुमचा तो टाकायचा आहे. नंतर तुमचं सगळी माहिती व्यवस्थित भरून घ्यायची. नंतर तुम्हाला लॉग इन आय डी काय घ्यायची ते तुम्ही टाकल्यानंतर काय करायचं, तुम्हाला चेक ॲबिलिटी ते करून घ्यायची बॉक्समध्ये दिसते. जर त्यांना डन केलं तरच तुम्हाला ती आय डी भेटून जाईल, नाहीतर परत त्यात काहीतरी चेंजेस करावं लागेल, आय डी वेगळी तयार करावी लागेल. केल्यानंतर तुमच्या ओके होऊन जाईल. आणि तुमचं एक काय होईल, तुमच्या मोबाईलला एक पासवर्ड येईल, तो पासवर्ड आपण ते टाकताना सेट करून घ्यायचा आहे आय डी निवडल्यानंतर, ठीक आहे. आणि पासवर्ड तिथे सेट करायचा आहे तुमच्या पद्धतीने हवा तो टाकायचा आहे. आता मी टाकतो आहे आणि कॅप्चा कोड टाकतो आहे, माझ्या लॉग इन तयार झालेली आहे म्हणून लॉग इन म्हणतो आहे. आता लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपलं काय होईल की एक नवीन पेज ओपन होणार आहे, ज्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डिजिटल स्वाक्षरित 7/12 आपल्याला इथं डाउनलोड करता येऊ शकतो. म्हणजे इथं कोणत्याच प्रकारची तलाठ्याची किंवा कोणाची साईन घ्यायची गरज नाही, आणि तेही मोफतमध्ये आपण डाउनलोड करू शकतो, लक्षात घ्यायचं आहे, ठीक आहे. आता मी माझा जिल्हा निवडतो आहे पहिला ऑप्शन, नंतर तालुका, ठीक आहे ना. जसं मी बुलढाणा जिल्ह्याचा आहे, तालुका माझा चिखली आहे, ठीक आहे ना. आणि नंतर माझं गावाचं नाव जे आहे मी ते निवडण्याचा प्रयत्न करतो आहे. माझं गावाचं नाव डोंगर शिवली आहे, ठीक आहे ना. आणि माझा सर्वे गट नंबर जो असेल तुम्हाला टाकायचा आहे, गट नंबर माहीत असणे गरजेचं आहे, ठीक आहे ना. नंतर तुम्हाला करायचं आहे परत तुमचा गट नंबर खाली निवडून घ्यायचा आहे असे दोनदा. नंतर सेंट ओ टी पी म्हणायची. आता ओ टी पी कुठं जाणार आहे, तुम्ही जो रजिस्टर नंबर इथं टाकला असेल तुमची लॉग इन करताना, त्या नंबरला एक ओ टी पी जाईल चार अंकी, तो इथं टाकावा लागतो, ठीक आहे. आता मी काय करतो, माझा ओ टी पी इथं टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता मी ओ टी पी टाकतो आहे, ठीक आहे. नंतर व्हेरीफाय ओ टी पी करायचं आहे. आणि साईडला दुसरी टॅब आला आहे डाउनलोड, त्याला डाउनलोड म्हणायचं आहे. आणि तुमचा 7/12 काय आहे, हा डिजिटल 7/12 डाउनलोड होऊन जाईल. फक्त मित्रांनो, तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की डिजिटल 7/12 आता डाउनलोड झालं आहे, पण तुमच्या याच्यावर व्हेरीफाय सिग्नेचर आलेली नसेल. तसं म्हणून मी दाखवून देतो आहे, डायरेक्ट ओपन जर केलं तर तुमच्या लक्षात येईल. आता मी एकदा त्याला खाली नेतो आहे, हे पहा क्वेश्चन मार्क येत आहे, दिसतं आहे तुम्हाला. तर हे व्हेरीफाय सिग्नेचर नाही, हे अंडरटेकिंगमध्ये आहे. तर मग काय करावं लागेल, परत मला ती जी फाईल मी डाउनलोड केलेली आहे त्या फाईलला मी काय करणार आहे, परत एकदा परत नव्यानं ओपन करणार आहे. त्याचं लोकेशन मी पाहून घेतो कुठे गेली ती फाईल एक्झॅक्ट. जसं या ठिकाणी पाहू शकता, शो इन फोल्डर मी करतो आहे. आणि ही ती फाईल आहे, याला मी राईट क्लिक करून काय करणार आहे, ओपन विथ ॲडोब रीडर यात ओपन करणार आहे. लक्षात घ्या, ॲडोब रीडरमध्ये ओपन करायचं आहे. या प्रकारे ते ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, परत एकदा खाली यावं लागेल जिथे तुम्हाला ती सिग्नेचर दिसत नाही आहे, क्वेश्चन मार्क दिसतो आहे. आता बघा, माझी टिक मार्क हिरवी झालेली आहे आणि ती व्हेरीफाय झालेली आहे.
बघा मित्रांनो, मोफतमध्ये आपण डाउनलोड करू शकतो. आज आपण बघतोय की 7-12 डाउनलोड करायचं असेल डिजिटल, तर आपल्याला तिथं 40 रुपये 50 रुपये वेगवेगळे त्याचे दर आहेत ते द्यावं लागतात. त्यासाठी आपण फ्रीमध्ये तर डाउनलोड कसं करायचं आहे, तर त्या साईनवर आल्यानंतर आपला राईट क्लिक करून काय करायचं आहे, व्हेरिफिकेशन सिग्नेचरला टच करायचं आहे. नंतर पण एक टॅब ओपन होईल, तिथं सिग्नेचर प्रॉपर्टीज म्हणायचं आहे. व्हेरीफाय कशी करायची त्याबद्दल आपण माहिती घेतो आहे राईट क्लिक केल्यानंतर. हां, त्यानंतर परत इथं पाहू शकतो आपण की इथं व्हॅलिड सिग्नेचर दिसतं आहे, त्याला परत टच करायचं आहे. त्याच्यानंतर इथं शो सिग्नेचर सर्टिफिकेट दिसतं आहे, त्याला टच करायचं आहे एकदा. या प्रकारचा पेज ओपन होईल, त्याला ट्रस्ट नावाचं मी ओपन करतो, त्याला ओपन करायचं. हे बघा सगळे हिरवी झालेले आहे, ठीक आहे ना. या प्रकारचे हिरवे झाले का समजून घ्यायचं, तुमचा 7-12 हा व्हेरीफाय होणार आहे, म्हणजे तो व्यवस्थित झालेला आहे. तुमच्या जर टिकमार्क हिरवी झाली नसेल तर तुम्हाला तिथे हिरवी करून घ्यायची आहे क्लिक करून, आणि ओके करायचं आहे. या प्रकारे मित्रांनो, तुम्ही प्रत्येक वेळेस तुमचा फ्रीमध्ये मोफतमध्ये तुमचा 7-12 आपण काय करू शकतो, डाउनलोड करू शकतो. डिजिटल 7-12, कुठंच कोणाची साईन घ्यायची गरज नाही, हा व्हॅलिड असेल प्रत्येक गोष्टीसाठी, ठीक आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही काळजी घ्यायची, माझ्या चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.